नमस्कार प्राजूज हॉटशॉटच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण आलेलो आहोत तवांग मॉनेस्ट्रीला. तवांग मॉनेस्ट्रीमधल्या महत्त्वाच्या जागेवरती आत्ता आपण भेट देतोय, ती म्हणजे इथलं म्युझियम. या म्युझियममध्ये जवळजवळ 1600 वर्षांपूर्वीपासूनचे अवशेष उपलब्ध आहेत. सो बघूया हे म्युझियम आणि या म्युझियममध्ये काय काय दडलं आहे ते आम्ही जाणून बुजून लवकरात लवकर इथे शूट केलेलं आहे. कारण ॲक्च्युअलमध्ये शूटिंग करायला अलाउड नव्हतं, पण आम्ही इथले थोडंसं शास्त्रीजींना रिक्वेस्ट करून आमच्या ब्लॉगसाठी थोडीशी परमिशन घेऊन भराभर जेवढं शूट करता येईल तेवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही शूट केलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकताय की इथे हिज होली हायनेस दलाई लामाजींचे वेगवेगळे लोकांबरोबरचे भेटतानाचे फोटोज आहेत. तसेच बऱ्याच मान्यवरांनी आणि लोकांनी ज्यांनी ज्यांनी तवांग मॉनेस्ट्रीला भेट दिलेली आहे त्या सगळ्यांचे इथे फोटोज अवेलेबल आहेत. आणि जवळजवळ हे 1900 वर्षांपासूनचे फोटोज इथे आहेत. सो पंडित नेहरूजी आणि त्यानंतर दलाई लामाजींचा स्वतःचा प्रवास, त्यानंतर इंदिरा गांधीजींच्या वयातले फोटोज, बरेचसे फोटोज इथे अवेलेबल आहेत. सो ही ॲक्च्युली एका अर्थाने फोटोजची डायरीच आहे असं म्हणूया. तर इथे आम्ही हे बघितलं, हे पहिल्या मजल्यावरचं एक्झिबिशन आहे आणि तळमजल्यावरती आपण जाणार आहोत. पहिल्या मजल्यावरती शूट करण्यासाठी मला धनराजने म्हणजेच चिकूच्या या धनुमामाने मदत केलेली होती. सो तोच तुम्हाला दिसतोय. हे वेगवेगळ्या प्रकारचे शिलालेख आणि बऱ्याचशा जुन्या गोष्टी आहेत, जुनी भांडी आहेत इथे, जी भांडी वापरण्यात आलेली होती. त्यानंतर ह्या घंटा आहेत वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या ॲबिट्सनी म्हणजे वेगवेगळ्या शास्त्रीजींनी वापरलेल्या. तसेच इथे मोठमोठी घंगाळं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कातड्यांची स्क्रोल्स आहेत हे दिसत आहेत. ही घंगाळं आहेत ज्याच्यामध्ये जेवण बनवलं जायचं एकेकाळी. त्यानंतर तुम्ही बघता आहात इकडे वेगवेगळे ड्रम्स आहेत, ड्रमस्टिक्स आहेत. हे मध्ये जे आहे ते मॉनेस्ट्रीचंच एक रूप आहे इन शॉर्ट. त्यानंतर वेगवेगळ्या काळामध्ये वापरलेले कपडे, त्यानंतर त्याच्यामध्ये वापरलेली आभूषणं, हे इथे आहे सगळे. म्हणजे जवळजवळ 4थ्या 5व्या दलाई लामांपासूनचे कपडे, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी इथे जतन करून ठेवलेल्या आहेत. बघा हे किती मोठं घंगाळ आहे, त्याच्यामध्ये जेवण तयार केलं जायचं. सो ते आहेत. त्यानंतर वेगवेगळी ही भांडी आहेत, ही म्हणजे त्या काळची कास्ट केलेली भांडी आहेत. त्यांचे चमचे आहेत आणि अशाच प्रकारच्या सुरया, चांदीची ताटं, चांदीची छोटे छोटे मोठे वाडगे, अशा गोष्टी इथे अवेलेबल आहेत. हे आपण आता खालच्या मजल्यावरती आलेलो आहोत. इथे वेगवेगळ्या बीड्स, त्यानंतर लोकांचे स्वतःचे पर्सनल माने, वज्र, हे असे सगळं ठेवलेलं होतं. आणि हे जे आहे ते तुम्हाला कमरपट्टे दिसत आहेत एकेकाळी लोकांचे वापरलेले. इथे ॲक्च्युअलमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे, पण मी असं पटापट तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून शूट करते आहे. सो तुम्ही बघता आहात सुरया. त्यानंतर तुम्हाला इकडे मगाशी जर तुम्ही नीट बघितलं असेल तर हा 6 फुटाच्यापेक्षा जास्त मोठा ड्रेस आहे, तो इथल्या राजांचा आहे. त्यानंतर इथे बरीचशी बंदुका, बऱ्याच काळच्या म्हणजे जवळजवळ 1700-1800 काळापासूनच्या बंदुका इथे अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्ही बघता आहात इथे छोटी मोठी शस्त्र आहेत आणि चांबड्यांच्या गोष्टी आहेत, चांबड्यांचे युनिफॉर्म्स किंवा त्यांचे जे स्वतःचे ड्रेसेस आहेत ते आहेत. ह्या झांजा आहेत वेगवेगळ्या, शिंग आहेत फुंकायला. त्यानंतर ही बघा तुम्ही बघता आहात तिथे तलवारी आहेत. तर या सगळ्या गोष्टी आम्ही पटापट काढत होतो. हे बघा हे घंट्यांसाठीचं ठेवलेलं सामान आहे. आणि म्हणजे इथे इतक्या गोष्टी आहेत ज्या खूप आधीपासूनच्या आहेत, वेगवेगळ्या माणसांच्या आहेत, वेगवेगळ्या डिग्निटरीजच्या आहेत आणि खूप जुने ग्रंथसुद्धा आहेत. ही बघता आहात तुम्ही ती म्हणजे दलाई लामाजींच्या मातांची काय म्हणतात ना ती ज्वेलरी होती. सो इथले मणी वगैरे अशा सगळ्या गोष्टी यांनी जपून ठेवलेल्या आहेत आणि त्या डिस्प्लेसाठी इथे लावलेल्या आहेत. ॲक्च्युली तुम्हाला माहिती नसेल पण बुद्धिझममध्ये सुद्धा एक तांत्रिक विभाग आहे, म्हणूनच इथे आम्हाला नरमुंड पात्र किंवा कपाल पात्र म्हणजे माणसाच्या खोपडीचं जे पात्र असतं ते आम्हाला दिसलं. म्हणजे माणसाची खोपडी अर्धी कापलेली आहे आणि त्याचं एक पात्र बनवलेलं आहे. त्यानंतर हा माणसाचा मणका होता. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हीब्लॉग आम्ही इथेच थांबवणार आहोत. भेटूया पुढच्या व्हीब्लॉगमध्ये. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्राजू इज हॉटशॉट. काळजी घ्या, मस्त रहा आणि पाहत रहा प्राजू इज हॉटशॉट. थँक्यू.